अंड्याचं कालवण बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस घेतलाय, 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं बारीक कापून घेतलंय, 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतले, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतली आहे। आता हे सर्व साहित्य आपल्याला आधी असंच मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे। हे एकदा आपलं वाटून झालंय। आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया। थोडंसं पाणी घालून पुन्हा आपल्याला हे बारीक मिश्रण वाटून घ्यायचं आहे। कालवणासाठी वाटण बनवून तयार झालेलं आहे। आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया। कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे। तेल चांगलं गरम झालंय, त्यामध्ये आपण बारीक चिरलेला एक कांदा घालून घेऊया आणि कांदा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा। कांद्याला थोडासा तांबूस रंग आलेला आहे। आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया। 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मसाला, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा गरम मसाला। आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत। 2 मिनिटे मसाले परतून झालेत। आता आपण यामध्ये तयार केलेलं वाटण घालूया आणि हे व्यवस्थित या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया। हे आपल्याला तोपर्यंत परतायचं आहे जोपर्यंत ह्याचं तेल बाहेर निघत नाही आणि हा मसाला व्यवस्थित सुका होत नाही। ते व्यवस्थित ड्राय झालेला आहे। आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया। ह्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। साधारण 1.5 ग्लास मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे। हे बघा, तुम्ही पाहू शकता व्यवस्थित पातळ झालं आहे। आता याला आपल्याला एकदम मस्त अशी दणकून उकळी काढायची आहे। एकदम खळखळून उकळी आली पाहिजे याला। तुम्ही पाहू शकता याला थोडी उकळी यायला सुरुवात झालेली आहे। आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि ही अंडी फोडून यामध्ये घालायची आहे। मी 4 अंड्यांचं कालवण केलंय। आता ही अंडी आपल्याला 5 मिनिटं अशी शिजवत ठेवायची। त्याचसोबत यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते। सोबत 2 चमचे मी अंडा मसाला घालते। या जागी तुम्ही कोणताही चिकन मसाला किंवा गरम मसाल्याचा वापर करू शकता। आणि हे आता आपल्याला व्यवस्थित पुन्हा परतवून घ्यायचंय। हळूहळू परतून घ्यायचंय जेणेकरून यातली जी अंडी आहे ती फुटणार नाही। आपण यामध्ये अजून मीठ घातलेलं नाहीये, तर यामध्ये आता आपण मीठ घालून घेऊया। यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि हे पुन्हा थोडंसं असं मिक्स करून घेऊया। यावर आता आपण 5 मिनिटं झाकण ठेवूया। 5 मिनिटं झालेली आहेत। आपण चेक करूया एकदा। तुम्ही पाहू शकता आपलं अंड व्यवस्थित शिजलेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि यावर थोडीशी कोथिंबीर घालूया। गरमागरम स्वादिष्ट हॉटेलसारखी अंड्याचं कालवण आपलं तयार झालेलं आहे। तर तुम्ही ते भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता। अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया।
तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. थँक्यू.